काय मग ईशा, कसा झाला कालचा लंच? मस्त झाला असेल ना? नाहीच झाला. म्हणजे त्यांनी आयत्या टायमाला प्रोग्राम कॅन्सल केला की काय? हे बघ, त्यांनी आयत्या वेळेस प्रोग्राम कॅन्सल केला असता ना तरी चाललं असतं. पण काहीच न सांगता, काहीच न कळवता सर आलेच नाहीत लंचला. हो, म्हणजे चिठ्ठी द्यायला पण मिळाली नसेल ना काल? तरीच आमच्या मॅडमचा मूडच इतका ऑफ आहे. इट्स ओके यार ईशा, हे देख, प्यार में ना ये सब चलते ही रहता है. तुझे ऑफिस मध्ये भेटणार आहेस ना त्यांना, तेव्हा दे चिठ्ठी. नाही रुपाली, मी ठरवले की आता मी त्यांना ती चिठ्ठी नाही देणार आहे. अरे देवा, तू जरा जास्तच मनावर घेतलंस यार ईशा. मला असं वाटतंय की त्यांना त्यांच्या मनात काय आहे हे कळलंय, पण ते मान्य नाही करत आहेत. कशावरून? अगं, म्हणूनच तर ते लंचला नाही आले ना. आणि जर हे असं काही नसेल तर? नसू देत, पण पुढाकार आता त्यांनीच घ्यायला पाहिजे. इनडायरेक्टली का होईना, मी माझ्या मनातलं त्यांना सांगितलंय. सो आता त्यांनी त्यांच्या मनात काय आहे ते मला सांगायला पाहिजे. तर आपण साड्यांविषयी बोलत होतो ना. माझ्या आईच्याही अनेक साड्या आहेत तिच्या लग्नापासूनच्या, ज्या घरी अशाच पडून आहेत. त्या कधीच वापरल्या जात नाहीत, कारण तसे समारंभही फारसे होत नाहीत. तर मग अशा सुंदर सुंदर साड्या नुसत्याच ठेवून द्यायच्या? म्हणून मग मी त्या साड्यांचे ड्रेसेस शिवते. हीच आयडिया आपण राजनंदिनी साडीसाठी वापरली तर? म्हणजे नक्की काय करायचं म्हणताय? म्हणजे बघा, साड्या ह्या आपण सणांना, समारंभाला किंवा लग्नातच विकत घेतो. लग्नात माहेरून मिळालेली साडी ही मुलीसाठी खूप इम्पॉर्टंट असते, कारण ती साडी ती मुलगी सासरी घेऊन जाणार असते. कधी कधी ती मुलगी तिच्या आईची साडी सुद्धा आठवण म्हणून तिथे घेऊन जाते. अरे वा ईशा मॅडम, तुम्ही स्त्रियांच्या इमोशनला एकदम हात घातलात ना. बोला बोला, पुढे काहीतरी बोला. तर मला असं वाटतं की लग्नाच्या वेळीस साड्यांचे ड्रेसेस शिवून दिले तर लोकांमध्ये ते खूप फेमस होतील.